हॅलो माय डियर स्टुडंट्स माय नेम इज विनया उत्पात टुडे वी आर गोइंग टू लर्न लिटिल फर ट्री लेट स्टार्ट शेट्टी द म्युझिशियन वॉज रिटर्निंग होम शेट्टी नावाचा एक जादूगार घरी परतत होता वेन ऑल ऑफ सडन इट बिगॅन टू रेन आणि अचानकपणे पाऊस पडायला लागला इट रेंड हेव्हिली आणि तो पाऊस मुसळधार होता शेट्टी लुक्ड अराउंड फॉर अ शेल्टर शेट्टीनी आजूबाजूला पाहिलं अडोशासाठी अँड सॉ अ प्रिटील लिटिल फर ट्री आणि त्यांनी एक सुंदर असं फरचं झाड पाहिलं ही रॅन टुवर्ड्स इट ॲज फास्ट ॲज ही कुड तो त्या झाडाकडे जितक्या वेगाने धावता येईल तितक्या वेगाने धावत गेला सून द रेन स्टॉप्ड शेट्टी वॉज अ हॅप्पी दॅट ही डिडंट गेट वेट लवकरच पाऊस थांबला आणि शेट्टी खूप आनंदी होता कारण तो भिजला नाही थँक यू यू हॅव बीन काइंड टू मी धन्यवाद तू माझ्याशी खूप दयाळूपणे वागलास आय वूड लाईक टू रिवॉर्ड यू मला तुला काहीतरी बक्षीस द्यायचं आहे फॉर फोर विशेस आय विल ग्रँड देम तू मला चार इच्छा माग मी त्या पूर्ण करेन सेट द मजिशियन टू लिटिल फर ट्री असं जादूगार छोट्या फरच्या झाडाला म्हणाला द सॅड फर ट्री हॅड अ लीव लाईक अ नीडल्स दुःखी फर ट्री ज्याची पानं सुईसारखी टोकदार होती म्हणजे काटेरी होती अँड नो बर्ड्स एव्हर मेड देअर नेस्ट ऑन इट आणि कोणत्याच पक्षांनी आजपर्यंत त्याच्यावर घरटं बनवलं नव्हतं सो इट सेन आय हॅड अ ग्रीन लिव्स लाईक माय ऑदर फ्रेंड्स मग ते म्हणतं मी अशी इच्छा करतो की माझ्याकडं कर इतर मित्रांसारखी हिरवी पानं असावीत नेक्स्ट मॉर्निंग इट्स विश वॉज ग्रँटेड दुसऱ्या दिवशी सकाळी त्याची हीही इच्छा पूर्ण झाली सून अ गोट केम अलॉंग अँड एट द ऑल ग्रीन लिव्स आणि लवकरच एक शेळी तिथं आली आणि तिने सगळी हिरवी पानं खाऊन टाकली ओ डिअर सेट द लिटिल फर ट्री अरे रे असं फर ट्री म्हटलं म्हणजे ते दुःखी झालं ते म्हणतं आय विश आय हॅड अ गोल्ड लिव्ज ॲट ॲज गोड्स डू नॉट ईट गोल्ड लिव्स मी अशी इच्छा करतो की माझ्याकडे सोन्याची पानं असावीत जी की कुठलीच शेळी खाऊ नाही शकणार वेन द लिटिल फर ट्री वोकअप द नेक्स्ट मॉर्निंग जेव्हा दुसऱ्या दिवशी लिटिल फ्र फर ट्री उठतं इट वॉज सरप्राईज टू सी गोल्ड लिव्स आणि ते आश्चर्यचकित होतं सोन्याची पानं पाहून आणि ते म्हणतं हाऊ हॅपी आय एम किती खुश आहे मी अँड आफ्टर दॅट अ मॅन कम अ लॉग अँड स्टोर द गोल्ड लिव्स आणि त्यानंतर तिथे एक माणूस येतो आणि तो, तो सगळीच सोन्याची पानं चोरून घेऊन जातो मग परत ते झाड दुःखी होतं आणि विश मागतं आय विश आय हॅड अ ग्लास लीव इन स्टेड म्हणतं मी अशी इच्छा करतो की सोन्याच्या पानाऐवजी माझ्याकडं काचेची पानं असावी मॅन डू नॉट स्टेल ग्लास लिव्स कारण माणसं काचेची पानं चोरत नाहीत द नेक्स्ट डे इट्स ग्लास लिव्ह शोन इन द ब्राईट सन आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या काचेची पानं प्रखर सूर्यात चमकत होती हाऊ हॅपी आय एम इट्स सेड ते म्हणतं की मी किती खुश आहे मी किती आनंदी आहे ॲट नाइट द विंड ब्लो वू वू आणि रात्री सोसाट्याचा वारा वाहू लागतो वू वू असं करून ऑल द ग्लास लीव्स ब्रोक सगळी काचेची पानं तुटून गेली ओ रिअर सेड द फर ट्री अरे रे असं फर ट्री म्हणालं आणि ते दुःखी झालं आय लाईक माय ओल्ड निडल लाईक लिव्स बेस्ट फॉर गोड्स डू नॉट ईट देम मला माझी जुनी सुईसारखी पानं आवडत होती आणि तीच उत्तम होती कारण शेळी त्या खाऊ शकत नव्हत्या नो मॅन कॅन स्टील देम आणि कोणताच माणूस त्यांना चोरत नव्हता द विंड विल डू देम नो हार्म आणि वारा त्यांचं काहीच बिघडवू हो शकत नव्हता द ट्री वेंट टू स्लीप आणि झाड झोपी गेलं वॅन इट वकअप नेक्स्ट मॉर्निंग जेव्हा ते दुसऱ्या दिवशी सकाळी उठले इट हॅड ऑल निडल्स बॅक गेन आणि त्याची सगळी जुनी सुईसारखी पानं माघारी आली होती ओ आय नेवर वॉज सो हॅपी सेड द लिटिल फर ट्री आणि लिटिल फर ट्री म्हणालं की मी याआधी इतका आनंदी कधीच नव्हतो म्हणजेच आपल्याकडे जे आहे तेच आपल्यासाठी सगळ्यात उत्तम आहे मित्रांनो नोट्स बाय विनया उत्पाद सो माय डिअर स्टुडंट्स लेट्स सी न्यू वर्ड्स म्हणजेच नवीन शब्द प्रिटी प्रिटी मीन्स अट्रॅक्टिव्ह अँड प्लीजंट सुंदर आणि आकर्षक नीडल्स स्मॉल थिंग पॉईंटेड थिंग म्हणजेच काटे किंवा सुईसारखे असणारे किंवा सुई लीवज One of the green flat usually green part of a plant Zadachi Pane Gold a precious yellow metal which he is used to make coins and jewelry manjasuna Stole To take something from a person without permission means chori Karne. After that, let's see reading is a fun. Yes my dear students the pretty little fir tree was happy with the gold leaves but a man stole them the fir tree was sad because it had a needle like leaves third the fir tree was not happy with the gold leaves because a man stole them i hope my dear students you like today's lesson and you will love whatever you have for a better learning be with us be manavibor stay manavibhor and ha huh, don't forget to subscribe my channel for the next chapter bye bye and ha huh, thank you so much for watching